तर सिंधुदुर्गामधील कुरुळ रस्त्यावरील पुलाला तडे गेलेत. पुलावरून वाहतूक करणं त्यामुळे धोकादायक झालंय. सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पाऊस बरसतो आणि यातच या पुलाला तडे गेल्यामुळे या पुलावरून वाहतूक करणं हे धोकादायक झालंय. 4 दिवसांपूर्वीच इथला रस्ता हा अर्धा खचला होता, त्यानंतर आता पुलाला तडे गेल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. परवाच एक 4 दिवसापूर्वी घाटामध्ये अर्धा म्हणजे जवळजवळ 60 मीटरचा रस्ता संरक्षण भिंतीसकट दरीमध्ये कोसळला आणि आज 4 दिवसांनी परत हा ब्रिज जो गावाला पण जोडतो आणि पूर्ण कोल्हापूरला जाणारा रस्ता, तर त्याच पुलाला आज तडे गेलेले आहेत. म्हणजे हा अक्षरशः इथल्या प्रवाशांच्या आणि गावकऱ्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार आहे. तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे अशी मागणी करतोय की ह्या सर्व निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी व्हावी. आदरणीय उद्धव साहेबांना शिवीगाळकर, त्याच्यासाठी त्याला वेळ आहे, पण स्वतःच्या मतदारसंघामध्ये काय झालंय ते बघायला आणि तिथलं काही त्याला संग्राम अजिबात त्याला कसली पडलेली नाही. फक्त काय की आमचं स्वतःचं कसं चालेल आणि देवेंद्रजींसमोर मी कसा मोठा आहे, मी त्या भागामध्ये काय करतोय, महाडमध्ये जाऊन तिथल्या मुसलमानांना काय बोलता येईल, तिथल्या याच्याबद्दल काय करता येईल, हे नको ते प्रश्न ते सगळे तो चांगल्या प्रकारे हाताळतो, पण स्वतःच्या जिल्ह्याचं वाटळ होतंय ते त्याला बघायला, कारण इथून त्यांना मलिदा मिळतोय. ज्या ठेकेदाराकडनं आपण काहीतरी घेतलेलं आहे त्याला आपण काय बोलणार, या लाजेखातर ते इथे यायला मागत नाही.